बाबुल बुआ, गुड बाय. संकट कधी कोणत्या मार्गाने आपले दार ठोठावेल काहीच सांगता येत नाही आणि हेच आम्हीही अनुभवलं. मी आणि माझी बायको, आम्ही दोघेही चांगल्या पगाराच्या नोकरीवर. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण म्हणतात ना, प्रत्येकाच्या घरी काही ना काही प्रॉब्लेम हा असतोच. तसंच आमच्याही बाबतीत झालं होतं. लग्न होऊन बरीच वर्ष झाली तरी आम्हाला मूल होत नव्हतं. सगळं करून पाहिलं, डॉक्टरी इलाज, उपास तापास, पण काहीच फरक पडत नव्हता. शेवटी कंटाळून आम्ही एक मूल दत्तक घ्यायचं ठरवलं. तसं आम्ही सर्वांनीच मनाशी पक्क केलं आणि सर्व तयारीला लागलो. सगळ्या लिगल फॉर्मॅलिटी पूर्ण करून आम्ही त्या दिवसाची वाट पाहू लागलो. शेवटी तो दिवस उजाडला आणि घरात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला. आम्ही एक मुलगा दत्तक घेतला होता. खूप गोड होता तो. साधारण 6 वर्षाचा होता. आम्ही अगदी पहिल्या दिवसापासूनच त्याचे खूप लाड करू लागलो. सुरुवातीचे 3-4 दिवस तर मजेत गेले, पण नंतर मला काहीतरी वेगळंच जाणवू लागलं. आमच्या घरात का कुणास ठाऊक सतत कोणाचा तरी भास होत असे. जणू कोणीतरी पडद्याआड लपून आमच्यावर नजर ठेवत आहे, कोणीतरी आम्हाला पाहत आहे. असं याआधी तर मला कधीच जाणवलं नव्हतं, पण कदाचित हा माझा भासही असू शकतो. असं म्हणून मी याकडे तेव्हा जास्त लक्ष नाही दिलं. आमचा पूर्ण दिवस आमच्या मुलासोबत खेळण्यात, त्याला नवनवीन गोष्टी शिकवण्यातच जात असे. असंच एके रात्री त्याच्यासोबत खूप खेळून झाल्यावर मी त्याला गुड नाईट करायला गेलो. त्यावर तो सहज बोलला, गुड बाय बाबा. मी यावर हलकाच हसलो आणि म्हणालो, बाळा, आता रात्र झाली आहे. आपण झोपायच्या वेळी एकमेकांना गुड नाईट बोलून विश करतो ना. गुड बाय तर तेव्हा बोलतो जेव्हा कोणी लांब जात असेल किंवा कुठे बाहेर जात असेल. ठीक आहे ना? चल, गुड नाईट. यावर तो बोलला, हा बाबा, पण यावेळी गुड बाय. हे ऐकून मी जरा घाबरलोच. आज हे असं का बोलतोय तो? मला काहीच कळलं नाही. मी तसाच झोपायला गेलो, पण डोळ्याला डोळा लागत नव्हता. सतत त्याचे शब्द डोक्याभोवती फिरत होते. हा अचानक असं का बोलला? याला आम्ही आई वडील म्हणून पसंत तर होतो ना. मग हा अचानक असं का म्हणाला असेल? माझं मन घाबरं झालं. हा स्वतःचं काही बरं वाईट तर करणार नाही ना. मी लगेचच उठून त्याच्या खोलीत जाऊन पाहिलं. माझा मुलगा तर शांत झोपला होता, पण त्या खोलीत काहीतरी वेगळंच जाणवत होतं. मी मागे फिरून खोलीतून बाहेर निघणार, तोच माझ्या डोळ्यांच्या कडेने एक आकृती मला झपकन जाताना दिसली. मी घाबरून लाईट लावली तर खोलीत माझ्या मुलाशिवाय अजून काहीच नव्हतं. कदाचित हे सगळे फक्त माझ्या मनाचेच खेळ होते, पण मी त्या संपूर्ण रात्री मुलाच्या खोलीत अधूनमधून डोकावत होतो. अखेर सकाळ झाली. मी पुन्हा एकदा माझ्या मुलाच्या खोलीत वाकून पाहिले तर तो शांतपणे झोपला होता. मला मग कुठे हायसं वाटलं. इतक्यात एक सावली मला आमच्या घरातून बाहेर जाताना दिसली. मला वाटलं ती माझी बायको असेल, म्हणून मी त्याकडे जास्त लक्ष नाही दिलं. एवढ्यात बाथरूममधून माझ्या बायकोच्या गाण्याचा आवाज ऐकू आला. ती तर अंघोळ करत होती. मग ती सावली कोणाची होती? मी धावत घराबाहेर आलो. मी वाकून जिन्याखाली पाहू लागलो. इतक्यात मला पाठीवर कोणाचा तरी हात जाणवला आणि मी थेट खाली कोसळलो. नशिबाने जेव्हा जाग आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. माझं डोकं फुटलं होतं, पाय फ्रॅक्चर झाला होता. तेव्हा मला कुठे जाणवलं, माझा मुलगा त्याच्यासाठी नाही तर माझ्यासाठी गुड बाय बोलला होता. त्या दिवशी मी थोडक्यात बचावलं होतो. त्यानंतर मी जाणीवपूर्वकच त्याला गुड नाईट म्हणणं टाळू लागलो. असेच अजून काही दिवस गेले. एकदा माझ्या बायकोची बहीण आमच्या घरी राहायला आली होती. दिवसभर खेळल्यावर रात्री माझ्या बायकोने मुलाला गुड नाईट केलं. ते बघून बायकोच्या बहिणीनेही त्याला गुड नाईट केलं, पण यावेळी तो त्याच्या मावशीला गुड बाय बोलला. मीही तिथेच होतो. मी यावेळी त्याला जरा रागातच म्हटलं, तू आता असं गुड बाय का म्हणालास? यावर तो जे काही म्हणाला त्याने मी हादरूनच गेलो. मला तो सांगतोय असं बोलायला, असं म्हणत तो खोलीच्या रिकाम्या अंधाऱ्या कोपऱ्याकडे बोट दाखवू लागला. मी घाबरून लाईट लावली, पण याही वेळी तिथे कोणीच नव्हतं. ज्या दिवशी माझी मेहुणी परत गावी गेली त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. तिच्या घरचे सांगू लागले
आत्महत्येच्या आदल्या रात्री तिलाही तिच्या घरात काही काळ्या सावल्या घरात फिरताना दिसल्या होत्या. तिने खरंच आत्महत्या केली होती की जसं मला कोणीतरी ढकललं होतं तसंच तिलाही ढकलण्यात आलं होतं हे मात्र एक गूढच बनून राहिलं. आम्ही लगेच आमच्या मुलाला एका बाबाकडे घेऊन गेलो. त्यांच्या म्हणण्यानुसार एक अदृश्य अमानवी शक्ती आमच्या मुलासोबत आमच्या घरात आली होती. त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही घरात एक मोठी पूजा ठेवली आणि हा सगळा प्रकार कायमचा बंद झाला. आता माझा मुलगा मोठा झाला आहे. आम्ही पूर्ण फॅमिली आनंदात आहोत आणि तोही या सगळ्या गोष्टी काळाच्या पडद्याआड विसरून गेला आहे. पण आजही गुड नाईट बोलायला माझं मन मात्र काचरतं. गुड बाय बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.